नमस्कार. आज आपण बनवत आहोत भगर. हा पदार्थ उपवासासाठी वापरला जातो. त्यासाठी लागणारे साहित्य आहे भगर, कुणी कुणी ह्याला राळं पण म्हणतं. नंतर साहित्यामध्ये आहे मिरची, शेंगदाणे, जिरे, मीठ आणि चांगलं तूप आणि फोडणी पाणी. आता सर्वप्रथम आपण भगर कशी रोळून घ्यायची ते पाहूयात. ह्यानं सर्व खडे वगैरे सगळे निघून जातात. आपली ही भगर आता रोळून झालेली आहे, म्हणजे ह्याच्यातले सगळे खडे वगैरे निघून गेलेले आहेत. रोळलेली जी भगर आहे त्यातून आपण आधी पाणी काढून घेऊयात. आता आपण यामध्ये तूप टाकून घेऊया. यामध्ये आपण आता तूप टाकून घेऊयात. मी ह्याचं शेंगदाणे भाजून त्याचं कूट करून घेतलेलं आहे आणि हे जो काय आहे तो मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. आता तापलेला आहे, त्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊत. जिरे, बिना लसणाचा मिरचीचा ठेचा टाकूया. त्याचप्रमाणे थोडंसं तळून झालेलं आहे, तर आपण पाणी टाकून घेऊयात. आपण पाणी ह्यामध्ये अंदाजे तरी 2 ते 2.5 ग्लास टाकलेले आहे. कुणाला जर चिकट भगर आवडत असेल तर भगर ही न भाजता घ्यायची, आणि कुणाला जर भगर मोकळी आवडत असेल तर ही भगर फ्राय करून थोडीशी गरम करून भाजून घ्यायची. आता यामध्ये आपण टाकत आहोत मिरचीचा ठेचा, कूट, पाणी उकळत आलेलं आहे. त्यामध्ये आता मीठ टाकून घ्यायचं, चवीपुरतं मीठ. आणि जी भगर रोळली आहे ती भगर टाकून घ्यायची. आपण यामध्ये भगर आता टाकून ठेवलेली आहे, तर आपण हे थोडंसं वाफवू द्यायची, चांगलं शिजू द्यायचं. भगरीमधलं आता पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आपली ही गरम गरम भगर तयार झालेली आहे. जेव्हा आपण गरम भगरी वाढू त्यावर आपण तूप टाकून घ्यायचं. तुम्ही ही उपवासासाठी भगर करून पहा आणि मला कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.